रयत शिक्षण संस्था के रचयिता तथा शिक्षा महर्षि पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटिल की 125वीं जयंती बृहस्पतिवार को उरण स्थित द्रोणागिरी हाईस्कूल में मनाई गई। इस कार्यक्रम के लिए प्रमुख अतिथि के रूप में विधायक विवेक पाटिल को आमंत्रित किया गया था। तो इस अवसर पर सातारा रयत शिक्षण संस्था के पूर्व सह सचिव वीवी पाटिल, स्कूल कमेटी चेयरमैन सीताराम नाखवा, केएल कोली, उरण महिला आघाड़ी अध्यक्षा सोनिया मयेकर, प्रधानाचार्य बीके पाटिल आदि गणमान्यों सहित स्कूल के अध्यापक एवं विद्यार्थी बड़ी संख्या में उपस्थित थे। इस अवसर पर विधायक विवेक पाटिल ने उपस्थितों को संबोधित करते हुए कहा कि कर्मवीर भाऊराव पाटिल के विचारों को जीवित रखने के लिए अध्यापक, विद्यार्थी और यहाँ के कार्यकर्ता प्रयास कर रहे हैं। या ठिकाणी बोलत असताना एवढंच सांगेल शिक्षकांना, आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी आणि विद्यार्थ्यांनी कर्मवीर अण्णांचा विचार जिवंत ठेवण्याचं काम केलं। कर्मवीर अण्णांनी ज्या विचारानं, ज्या उद्देशानं शिक्षण संस्था काढली आणि शिक्षण संस्था काढण्याचा उद्देश काय होता की जे विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहतात, मग ते आर्थिक परिस्थितीमुळे वंचित राहत असतील, शिक्षणाची त्याच्या गावापर्यंत किंवा त्याच्या विभागामध्ये व्यवस्था नसल्यामुळे त्या ठिकाणी वंचित राहत असतील, तर ह्या सर्व वंचित राहणाऱ्या विद्यार्थ्यांना शिक्षण दिलं पाहिजे। आणि त्या काळामध्ये कर्मवीर अण्णांच्या काळामध्ये सावकाराकडनं जी पिळवणूक विशेष करून शेतकऱ्यांची आणि शेतमजुराची केली जात होती, ते केवळ अज्ञानामुळे केली जात होती आणि त्या अज्ञानाचा गैरफायदा करून जी काय पिळवणूक, आर्थिक पिळवणूक असेल, सामाजिक पिळवणूक असेल, ती केली जात होती। त्या सामाजिक आणि आर्थिक पिळवणुकीपासून समाजाला वाचवण्यासाठी आणि अशा पद्धतीने त्यांच्या हयातीमध्ये आणि त्यांच्या हयातीनंतर सुद्धा हे कार्य आयावर चालू राहिलेलं आहे। अपने भाषण में विधायक विवेक पाटिल ने संस्था का नाम ऊंचा करने वाले मान्यवरों को भी शुभकामनाएं दी। स्वतःपासून सुरुवात केल्यानंतर व लोकांनी पैसे द्यायची त्या ठिकाणी सुरुवात केली आणि त्यांच्या विचाराने भारलेले कार्यकर्ते महाराष्ट्र भर त्यांना भेटले आणि या सर्व शाळा सुरू झाल्या आणि त्याच्यातलीच एक शाळा आपल्या ह्या गावामध्ये सुरू झालेली आहे। आणि आम्ही अविश्रांत मेहनत ज्या पद्धतीने केली जाते तसं मेहनत करून ही शाळेची इमारत चांगली करण्याचा प्रयत्न या विभागातल्या सर्व कार्यकर्ते आणि कमिटीने केला, लोकांनी त्याला चांगला हातभार लावलेला आहे। आज सुद्धा ज्यांचा सत्कार केला त्यांचा मी प्रामुख्याने या ठिकाणी उल्लेख करेल की मार्तंड नाकवा असतील, दीपक चिवलेकर असतील, आनंद म्हात्रे जर या कार्यक्रमाला असल्या हजर नसतील तरी त्यांनी सुद्धा या चालू वर्षामध्ये आपल्या शाळेच्या साठी, उन्नतीसाठी, विद्यार्थ्यांसाठी एक स्वतःच्या उत्पन्नातला कष्टातला आपण मेहनतीनं कष्ट काढून घाम काढून कमवलेला जो काय पैसा होता तो चांगल्या प्रकारे या शाळेला मदत करण्याचा निर्णय घेतला आणि तशी अंमलबजावणी केली। खऱ्या अर्थाने कर्मवीर अण्णांच्या विचाराचा पगडा ह्या साऱ्या मंडळींवर आहे, नाहीतर आता कोण कुणाला मदत करतो? पण ह्या शाळेमध्ये शिकणारे विद्यार्थी आपल्या विभागातले आहेत आणि त्या विद्यार्थ्यांना चांगलं शिक्षण दिलं पाहिजे, चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे, म्हणून या शाळेमध्ये ज्या काही गरजा निर्माण होतात त्या गरजा पूर्ण करण्यासाठी अशी दानशूर मंडळी ह्या भागात सुद्धा एक चांगल्या प्रकारची आहे आणि त्या दानशूर मंडळीमुळेच या ठिकाणी शाळा सुरू झाली। कार्यक्रम के दौरान विभिन्न क्षेत्र में कार्यरत स्कूल के पूर्व विद्यार्थी अरुण घाग, मार्तंड नाकवा, दीपक चिवलेकर, अनंत म्हात्रे आदि का उपस्थित गणमान्यों के हाथों सत्कार किया गया। उपस्थित गणमान्यों के हाथों गुणवान विद्यार्थियों को भी सम्मानित किया गया। इस दौरान उपस्थित गणमान्यों ने विद्यार्थियों द्वारा निकाली गई रंगालियों की सराहना की।